नमस्कार, आस्वाद आपलेपणाच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे। तर आज मी आपल्याला अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये टिफिनसाठी मुगाची सुकी भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे। तर ही भाजी बनवताना आपल्याला वाटपाची वगैरे काहीही गरज नाही। नुसत्या वाफेवरती ही भाजी खूप छान लागते आणि ते सुद्धा त्याला वाटपाची सुद्धा गरज लागत नाही आणि पटकन होते, जास्त वेळ सुद्धा लागत नाही भाजी बनवताना। तर आता भाजी कशी बनवायची ते बघूयात। त्यासाठी इथे मी मूग जे आहे ते सकाळी भिजत ठेवले होते, त्यानंतर रात्री कपड्यामध्ये बांधून ठेवले होते, तर चांगले मोड आलेले आहेत। आणि एक बटाटा घेतलेला आहे बारीक कापून, सर्व स्वच्छ धुवून घेतले। त्याच्यानंतर इथे मी एक कांदा घेतलेला आहे बारीक कापून, एक टोमॅटो घेतलेला आहे बारीक कापून, कोथिंबीर घेतलेली आहे भरपूर सारी, कढीपत्ता आणि एक मिरची घेतलेली आहे। तर आता भाजीची फोडणी द्यायची ते बघूयात। त्यासाठी इथे मी कढई ठेवलेली आहे तापत। कढई तापल्यानंतर त्याच्यामध्ये आपण तेल घालून घेऊयात। तर इथे कढई तापलेली आहे, तेल घालून घेतलेलं आहे। तेलसुद्धा आपलं गरम झालं आहे, त्यानंतर मी हिंग घालून घेतलं आहे, त्याच्यामध्ये कढीपत्ता घालून घेतलेला आहे आणि मिरची घातलेली आहे। मिरची खूप छान लागते, ही जी कमी तिखटवाली आहे ती मिरची भाजीमध्ये घातल्या खूप छान वाटते। त्यानंतर एक कांदा जो घेतला होता आपण बारीक कापून तो घालून घ्यायचा आहे आणि कांदा चांगला मऊ होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे। आपल्या ह्या भाजीला वाटप वगैरे काढायची काही गरज लागत नाही। मुगाची मटकीची वगैरे भाजी करतो त्या नुसत्या वाफेवरती सुद्धा बिना वाटपाच्या कांदा टोमॅटोमध्ये खूप टेस्टी लागतात आणि त्यांना बनायला सुद्धा जास्त वेळ लागत नाही, पटकन होतात। अशा पद्धतीने आपण टिफिनला सुद्धा बनवून देऊ शकतो। कधी वाटप वगैरे नसेल किंवा उशीर झाला असेल तर आपण कांदा टोमॅटोमध्ये मुगाची किंवा मटकीची वगैरे भाजी देऊ शकतो। तर इथे आता कांदा भाजून झाला आहे, त्यानंतर टोमॅटो घालून घेतलेला आहे। पण भाजीसाठी आपण कांदा टोमॅटो जो कापतो ना, जी बिना वाटपाची भाजी करणार असतो, तो एकदम बारीक कापून घ्यायचा, म्हणजे त्याने छान अशी ग्रेव्ही तयार होते आपली। तर आता इथे टोमॅटोसुद्धा बघा आपला मस्त असा मऊ झालेला आहे। त्यानंतर एक चमचा आलं लसूण कोथिंबीर पेस्ट घालून घेतले, तीसुद्धा चांगली मिक्स करून घ्यायची आहे। जर आपण जाड ठेवला ना टोमॅटो वगैरे की ग्रेव्ही बनत नाही। त्यानंतर इथे मी लाल तिखट घालून घेतलेली आहे, हळद घातलं आहे आणि गरम मसाला घालून घेतला आहे। पुन्हा चांगलं परतून घ्यायचे आहेत मसाले। मस्त अशी आपली ग्रेव्ही बघा तयार झालेली आहे। अशा पद्धतीने ग्रेव्ही केली की वाटपाची गरज लागत नाही आणि भाजीसुद्धा खूप टेस्टी होते आपली। तर इथे बघा ग्रेव्ही तयार आहे। आता त्याच्यामध्ये आपण आपले जे मूग आहेत ते घालून घेऊयात। अजिबात पाणी घातलं नाही आहे त्याच्यामध्ये, ते मी स्वच्छ धुवून नितळवून घेतले होते। तर आता मूग चांगले मिक्स करून घेऊयात, म्हणजे त्याला आपला मसाला जो आहे तो चांगला व्यवस्थित लागला केला पाहिजे। जर सकाळच्या घाई गडबडीच्या वेळी आपण ही भाजी पटकन बनवून देऊ शकतो टिफिनसाठी सुद्धा, म्हणजे आपल्याकडे मूग वगैरे असतील तर अशा प्रकारे वाटपाची वगैरे कधी वाटप वगैरे नसेल तर बिना वाटपाची भाजी मस्त बनते। तर आता इथे चांगली भाजी आपण मिक्स करून घेतलेली आहे। आपल्याला पाणी इथे जास्त वापरायचं नाही। आपल्याला जर सुकी भाजी करायची असेल तर थोडंसं पाणी शिंपडायचं आणि जर आपल्याला थोडा रस्सा हवा असेल तर पाणी थोडं घातलं तरीसुद्धा चालेल। तर इथे मी भाजी व्यवस्थित मिक्स करून घेतले, पूर्ण मसाला लावून घेतला आहे। त्यानंतर कोथिंबीरसुद्धा मी शिजतानाच घालून घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर इथे चवीनुसार मीठसुद्धा आधीच घालून घेतलेलं आहे। तर आता मीठ वगैरे घालून घेतलं आहे, पुन्हा एकदा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं। आणि मिक्स करून घेतल्यानंतर आता आपल्याला त्याच्यावरती थोडंसं पाणी शिंपडायचं आहे, जास्त आपल्याला पाणी घालायची गरज नाही, कारण मी सुकी भाजी करणार आहे मुगाची, त्यामुळे इथे पाण्याचा वापर जास्त करणार नाही। थोडंसं आपल्या हाताने पाणी शिंपडून घ्यायचं आहे। तर इथे भाजी बघा चांगली मिक्स करून घेतलेली आहे। कोथिंबीर मीठ वगैरे व्यवस्थित भाजीला लागलं गेलं आहे। तर आता आपण त्याच्यावरती थोडंसं पाणी शिंपडून घेऊयात, कारण आपण ती वाफेवरती शिजवणार आहोत। तर इथे बघा मी थोडंसं असं हाताने पाणी शिंपडून घेतलेलं आहे। तर आता आपण त्याच्यावरती पाणी शिंपडून घेतल्यानंतर झाकण ठेवून तिला स्लो गॅसवरती 3 मिनटं शिजवून घेऊयात। 3-4 मिनटं चांगली शिजवून घ्यायचं स्लो गॅसवरती। तर आता झाकणामध्ये वरती पाणी ठेवायचं, म्हणजे खाली वाफ पकडते आपल्या भाजीला। तर आपल्याला 3-4 मिनटं ठेवून द्यायचं आहे स्लो गॅसवरती आणि आता आपल्याला मध्येच ती चेक करून बघायची आहे। 3-4 मिनटं झालेली आहेत, तर आपण आता चेक करून बघूयात, म्हणजे आपली भाजी जी आहे ती चांगली मिक्स करून घ्यायची आहे। त्याच्यातलं आपली मूग बटाटा वगैरे शिजला की नाही ते सुद्धा एक चेक करून बघायचं आहे। तर बघा मस्त अशी भाजी आपली तयार आहे। तर इथे सुद्धा मी बटाटा चेक करून बघितलं, बटाटा आपला चांगला शिजलेला आहे। मूग बघते चेक करून, पण मूग थोडंसं अजून आपलं शिजायला पाहिजे, त्यामुळे आपल्याला पुन्हा एकदा तिला 2-3 मिनटासाठी वाफ काढून घ्यायची आहे। बटाटा एकदम मऊ झालेला आहे चांगला, आपलं मूग जे आहे थोडंसं कच्चं आहे, त्यामुळे आपल्याला पुन्हा भाजी जी आहे ती आपल्याला
2-3 मिनटं झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे स्लो गॅसवरती. पुन्हा थोडंसं असं पाणी वरून शिंपडून घेतलेलं आहे आणि आता झाकण ठेवलेलं आहे. पाणी तर त्याच्यामध्ये आहेच झाकणामध्ये. आता आपण तिला 3 मिनटं स्लो गॅसवरती शिजवून घेतलेलं आहे. तर आपण पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घेऊयात आणि त्याच्यातला मूग जो आहे तो शिजला काय तो बघून घेऊयात, कारण आपला बटाटा जो आहे तो चांगला शिजलेला आहे. तर आता मी इथे चेक करून बघते मूग शिजलेला आहे का. तर मूग बघा मस्त असं मऊ झालेलं आहे आपला. याचा अर्थ आपली ही मस्तपैकी अशी मोड आलेल्या मुगाची सुकी भाजी तयार आहे. तर इथे मी थोडंसं किंचित असं पाणी शिंपडलेलं आहे, जास्त नाही, एकदम किंचित असं शिंपडलेलं आहे. तर भाजी आपली तयार झालेली आहे. तर आता भाजी मी इथे प्लेटमध्ये काढून घेते. तर आता इथे भाजी मी प्लेटमध्ये काढून घेतली आहे. बघा मी तुम्हाला दाखवले मस्तपैकी मुगाची मोड आलेली सुकी भाजी तयार आहे. खूप टेस्टी लागते अशा पद्धतीने ही भाजी. जर तुम्हाला भाजीचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.